कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक। कुडाळतील आभार यात्रेत शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांचं आमदार निलेश राणेंनी कौतुक केलंय। मंत्री उदय सामंतांनी त्यांच्यावर लक्ष देण्याची विनंती केली आहे। सामंत साहेब, जाता जाता फक्त अजून एक माझा मेसेज शिंदे साहेबांकडे द्या, तो म्हणजे आमच्या दत्ता सामंत साहेबांचा। या माणसाने रक्ताचं पाणी केलं या कार्यक्रमासाठी। एकदा खरोखरच या माणसाचं योगदान कुठे फुकट जायला नको, म्हणून मी मनापासून माझी इच्छा होती की सामंत साहेबांनी भाषण करावं तर ते शिंदे साहेबांसमोर करावं, पण आता ठीक आहे, एक तरी सामंत शिंदे साहेबांसमोर करणारच आहे भाषण, म्हणून आमच्या ह्या सामंत साहेबांवर लक्ष द्या साहेब। रक्ताचं पाणी करतायत, अनेकांना शंका झाली आहे, अनेकांना आता वांदे झालेत की आता होणार काय। निलेश आणि उदय सामंत आहेतच, दत्ता सामंत आता एकत्र असे घुसतायत गावागावामध्ये, आता आपल्याला कुठे स्थान नाही। इथं फक्त सुरुवात आहे साहेब, इथं फक्त सुरुवात आहे। हा सगळा काबीज केल्याशिवाय आम्ही दोघांनी हे व्यासपीठ गप्प बसणार नाही। मी तुम्हाला आज या व्यासपीठावरून शब्द देतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।